आमगेल्या दशावतार सिरीज चलता आसा. दशावतार सिरीज अंतू आणि 3 अवतार पेंडिंग आसाची. तंतू बलराम अवतार, बुद्ध अवतार आणि कल्की अवतार. आजी बलराम अवतारा विषय गलोटू सांगून दिवचे केत्ता आसाची. हिज ग्रेस माधव शरण प्रभुजी त्यांनी बेंगलोरात परम पूज्य राधानाथ स्वामी महाराजाला दीक्षा घेतली आसा. त्यांनी आणि त्यांगेल्या धर्मपत्नी हर ग्रेस अमला भक्ती माताजी दोघे प्रीचिंग अंतू मस्त नमुने सेवा करून आसाची. बेंगलोर अंतू कोंकणी आउटरीच प्रोग्राम्स करता आसात. त्यांनी त्यानंतर कन्नडांत क्लास काढता आसाची. बेंगलोर मंदिरांतूय तांगेल सेवा चलता आसा. दोघे हमणे बायले भागवत पुराण खातीर मस्त सेशन्स काढलेले आसा. कथामृत, भजनामृत, त्यानंतर भगवद्गीता, भागवतम क्लासेस अशी पूर्ण नमुने प्रचार शीला प्रभुपादक कथेरी आणि चैतन्य महाप्रभू मिशन मुखार सूचक त्यांनी प्रयत्न करता आसाची. प्रभुजी तुमक स्वागत आसा आयचे सेशन मुखार सोन होरोक. ओवर टू यू प्रभुजी. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण प्रभू. मस्त धन्यवाद तुमका. आम्ही मंगलाचरण सांगून घेऊन स्टार्ट करूया. व्हिडिओ ओके ना प्रभू? व्हिडिओ होय प्रभूजी, दोन्ही क्लियर आसा. ऑडिओ व्हिडिओ क्लियर आसा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरून् श्रीयुतापदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा. प्रप्रथम जावनु भगवंत श्री कृष्णालय गुरु गौरांगालय आणि हंग उपस्थित आशिल्ल्या पुराजन भक्तालय आशीर्वाद घेऊन गेनु. आयची सेशन दशावतार सिरीसाचे बलराम ते सेशन घेवचे इष्ट पडवत.
करता हरे कृष्ण. Actually, Balram, Krishna Balarama, one of the favorite deities आमगेले इस्कॉन वृंदावन अंतु श्रीला प्रभुपादन स्थापन केलेलं सर. हक्क स्पेसिफिक रीजन समेत जल ताची पुढे आम्ही बलराम हागेल पोझिशन कसं म्हणून पळया. आमका गोत्तशील म्हणजे कृष्ण देवोत्तम परम पुरुष. ब्रह्म संहितेंतु ब्रह्मान सांगिलस ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारण. सो आमगेले शास्त्रांतु थ्रू आउट आम्ही 4 वेदास कडेरी 108 उपनिषद्स वेदांत सूत्र पळयताची कडेरी महाभारत रामायण आणि वेदांत सूत्राची कमेंट्री श्रीमद भागवतम आणि अशीची खंचेची शास्त्राची खंचे पुस्तक अथवा आम्ही पुराण कसने घेतल्यार समेत आमका कन्क्लूजन कसन म्हळ्यार कृष्ण देवोत्तम परम पुरुष. तकाची श्रीमद भागवतमांतु समेत सांगिलस एते चांश कलापुंस कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुलम लोकम हृदयंती युगे युगे. सो कृष्ण तो अवतारी म्हणून घेत कसले म्हळ्यार तो तागेल निमित्त पुराची एक्सपान्शन्स म्हळ्यार विस्तृत रूप भगवंताले ते येता. तकाची कृष्ण तो आदि पुरुष. सो अनादिर आदिर गोविंद तो सर्व कारण कारणम. सो बलरामु तो कृष्णाले फर्स्ट विस्तृत रूप ते कशी म्हणून ಸ್ವಲ್ಪ मागीर पळया. जलरी बलराम ते बल म्हळ्यार कसने बल म्हळ्यार तो आमका फिजिकल स्ट्रेंथ म्हळ्यार दैहिक शक्ती समेत दिता आणि आध्यात्मिक शक्ती स्पिरिच्युअल स्ट्रेंथ समेत दिता. तकाची तागेले बल म्हणताची अर्थ स्ट्रेंथ शक्ती दिवचे. आणि राम म्हळ्यार रमयती इतिच रामः ते म्हळ्यार एक जावन घेवन तोची प्लेजर घेता सुप्रीम एन्जॉयर. कृष्णा इज द सुप्रीम एन्जॉयर तशीची बलराम ऑल्सो इज अ सुप्रीम एन्जॉयर. आणि रमयती म्हळ्यार विंगड जनाक समेत गिव्स प्लेजर टू अदर्स म्हळ्यार विंगड जनाक समेत संतोष दिता. तकाची राम म्हणून म्हणताची. सो बलराम एक जावन घेवन आध्यात्मिक शक्ती फिजिकल दैहिक शक्ती दिता आणि विंगड जनाक प्लेजर समेत दिता. तकाची बलराम म्हणून तागेले नाव. तक मस्त नाव अस बलभद्र म्हणताची बलदेव म्हणताची. आणि ಕೆಲವು जन तै वृंदावन ಅಂತ निघाला दाऊजी म्हणून आपयताची. एक्चुअली राम म्हळ्यार विंगड मूड विंगड भावारी विंगड टाइप म्हळ्यार कृष्णाला विस्तृत रूपाक आपयताची. बल राम म्हळ्यार बलरामाकय राम म्हणताची केलो पंता. आणि रघुपती राम सीताल बामण रघुपती रामाकय राम म्हणून सांगताची. आणि वृंदावन साइड ಆಗಲ್ಲಾರಿ राधारमण राम. सो कृष्णाक राम म्हणून आपयताची केलो पंत. आणि परशुरामाक केलो पंत राम म्हणून आपयताची. सो राम म्हळ्यार विंगड भावारी विंगड टाइप एड्रेस करताची. जाल्यार तिनी बलराम राम आणि राधारमण राम त्यांनी तिनी स्वयं भगवान. जाल्यार परशुराम तो शक्त्यावेश अवतार म्हणून सांगिलास. आणि हांव सांगेल म्हणजे बलराम तो फर्स्ट एक्सपान्शन म्हळ्यार फर्स्ट आता ओरिजिनल कॅन्डल अस म्हणले की ओरिजिनल कॅन्डल तुलेन आम्ही 1000 गटले लक्ष गटले विंगड कॅन्डल लावेत. तशीच त्या ओरिजिनल कॅन्डल त्या कृष्ण
तगेल विस्तृत रूप फर्स्ट विस्तृत रूप बलरामु तगेल तुलन अनेक विस्तृत रूप ते एत्ताची सो कृष्णाक अनलिमिटेड फॉर्म मळरी असंख्य रूप अंतु तका विस्तृत करून घेवची तसले शक्ती अस परास्य शक्तीर विविधैव सूयते सो तशींची आम्ही पळयताची तगेल विंगड विंगड अवतार असताची आणि आम्ही पळया विस्तृत रूप आणि अवतार कसन डिफरन्स म्हणून जलरी फर्स्ट अर्थ कोण घेवची कसन म्हणरी कृष्ण आणि बलराम अंतु तगेताय कसने डिफरन्स तो एकूच भगवान जलरी दोन्ही देह घेऊन घेनस तकाची चैतन्य चरितामृतांत म्हणलालस सर्व अवतारी कृष्ण स्वयं भगवान ताहर द्वितीय देह श्री बलराम मळरी द्वितीय देह कृष्णची जलरी तगेले दोन्हीची देह त्या बलरामो सो श्री प्रभुपाद सांगताची देर इज नो डिफरन्स कसने मस्त डिफरन्स ना एकलेल श्याम वर्ण अस आणि एकलेले गोरो अस म्हण धवी वर्ण अस सो जलरी कृष्ण इन ऑल पोझिशन्स तो अवतारी जाऊन घेणू असता आणि विंगड पुराची either अवतारू विष्णु तत्वांतेचे अवतार जाऊन असताची अथवा तनी विस्तृत रूप जाऊन असताची जलरी कृष्ण इज द ओरिजिनल फॉर्म मूल रूप मळ कोणाले त्या कृष्णाले तकाच तका सोर्स ऑफ ऑल अवतारास पुरा अवताराची मूल अवतारी म्हणून कृष्णाक अपयताची आम्ही आत पळयताची राम नरसिंह वराह आणि दशावतारांतू आम्ही पळयलालस पुरात आणि पुरा विस्तृत रूप अथवा अवतार जाऊन घेणू येताची सो एकूची पर्सनालिटी देवोत्तम परम पुरुष एकूच पर्सनालिटी तका दोन्ही देहस सो एक कृष्णाला एक बलरामाला दोन्ही देह सो सेम पर्सनालिटी दोन्ही देवोत्तम परम पुरुष दोन्ही देहांतू ऍक्ट करतात सो आणि बलरामो तो अनिके विस्तृत जत्ताना चतुर्व्यूह एक्सपांड फर्स्ट चतुर्व्यूह एक्सपान्शन म्हणतात दोन्ही चतुर्व्यूह एक्सपान्शन अस तंतु फर्स्ट चतुर्व्यूह एक्सपान्शन त्या प्रद्युम्न अनिरुद्ध संकर्षण वासुदेव सो वासुदेव संकर्षण प्रद्युम्न आणि अनिरुद्ध फर्स्ट एक्सपान्शन मला चार चतुर्व्यूह मळरी चार हात असचे आता कृष्णाक आणि बलरामाक दोन्ही हातू चतुर्व्यूह एक्सपान्शन अंतो चार हात घेऊन घेणू वासुदेव संकर्षण प्रद्युम्न आणि अनिरुद्ध जाऊन घेणू अपास विस्तृत जत्ता मळरी बलरामाला चार चतुर्व्यूह एक्सपान्शन झालं सो द फर्स्ट एक्सपान्शन संकर्षण तुलेनो अपास नारायण येता नारायण सो नारायण हो नारायण संकर्षण तुला हो नारायण हो वैकुंठाचे पुरा लोकाचे तो वैकुंठपती म्हणून तका पैताची नारायण लक्ष्मी नारायण सो गोलोक वृंदावन धाम टॉप मोस्ट प्लॅनेट अस आध्यात्मिक लोकांत थई तुलेन त्या चतुर्व्यूह एक्सपान्शन येऊन संकर्षण तुले नारायण नारायण तो वैकुंठपती अनलिमिटेड असंख्य वैकुंठ प्लॅनेट्स असाची त्याची पुराची नायक कोण नारायण सो नारायण तुलेन सेकंड चतुर्व्यूह एक्सपान्शन येता अपास वासुदेव संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध सेकंड चतुर्व्यूह एक्सपान्शन तंतु संकर्षण तुलेन महाविष्णु येता सो महाविष्णु तो भौतिक लोकाचे मास्टर कंट्रोल सुप्रीम कंट्रोलर भौतिक लोक कंट्रोल करचे मोड ऑफ गुडनेस अशी कंप्लीट मेंटेन करता प्लस होल आम गोतशील म्हणजे सर्व ईश्वरा परम कृष्ण परमेश्वर कृष्णची जलरी तो विष्णु फॉर्मर या भौतिक प्रकृती तो मेंटेन करता डायरेक्टली मेंटेन करना जलरी इनडायरेक्टली थ्रू दुर्गा देवी अथवा ईश्वर शिवा तंगेल थ्रू त्या भौतिक प्रकृती तो मेंटेन करता सो महाविष्णु तो
कृष्णाले expansion of fifth expansion. So total 5 expansions. So महाविष्णू. So महाविष्णू गात्र कसं आहे ताणी एक श्वास भितर घेताना पुराची ब्रह्मांड कितली भौतिक ब्रह्मांड असताची त्या चर्मा भितरी रंध्रा भितरी वत्ता ताणे आणि एक पंत श्वास बाहेर सोडणारी पुराचे एक एक रंध्रातून एक एक ब्रह्मांड कितली की ब्रह्मांड बाहेर येताची भौतिक ब्रह्मांड. सो तागेल साइज तितले आता आमकां पळयत आमगेल 14 प्लॅनेटरी सिस्टम एक आमगेल भूमी साइज कितली व्हड आसता तसले असंख्य ग्रह एक ब्रह्मांडांत असता. सो त्या एक ब्रह्मांड आणि आमगेले चतुर्मुखी ब्रह्मो आमगेल आसच्यो ह्या ब्रह्मांड आसिल्ल्यान तो सान ब्रह्मांड आमी आसची ब्रह्मांड अज्जे के कितली की पट्टू व्हड ब्रह्मांड नी आसाची. सो त्या एक एक ब्रह्मांड तागेल एक एक रंध्र चर्मा रंध्र भितर तुला नेव का जलरी तागेल साइज कितलेसचे पुरो कर्णोदकशाही विष्णू महाविष्णू म्हणून आमी सांगताची. सो तो बलरामाला कितली की विस्तृत रूपाचे एक स्मॉल पोर्शन जावन आसता. सो बलरामाला आमी स्ट्रेंथ कितले अथवा तागेल शक्ती कितले म्हणून घेनु आमी पळयत. आणि अनेक म्हणरी तो शेष एक्सपान्शन घेऊन घेनु तागेले हुड्डा वैरी हेडे वैरी युनिवर्स तो तागेल रेस्ट इट्स रेस्टिंग ऑन हिज हुड तशी. सो एज ए होल कृष्णा केदनाय कसन म्हणरी तो सुप्रीम एन्जॉयर तो केदनाय गोलोक वृंदावन धामांतू विंगड रीती बारी चंद रीतीचे लीले कोरून घेनु एन्जॉय करता असता कुशेर असता संतोषान असता. जलरी तक ह्या भौतिक मटेरियल वर्ल्डाचे भौतिक आद्य लोकाचे मेंटेन कोरका त्या पुरा त्या चड कसनेची माते होऊन कोरून घेवची ना कसं लायक म्हणा तो केदना एक संतोषारी असता त्या पुरा कोरका जलरी तो तागेले विस्तृत रूप घेता अथवा अवतार घेऊन घेनु तो त्या मेंटेन करता. तस जलरी विस्तृत रूप एक्सपान्शन आणि अवतारा कसं डिफरन्स. सो दोन्ही विष्णू तत्वाची जलरी विस्तृत रूप म्हणत आणि आध्यात्मिक लोकांतू असताची म्हण वैकुंठ धाम वैकुंठ स्पेस ते आध्यात्मिक परव्योमांतू त्या आसची पुरा तने फॉर्म्स विष्णू फॉर्म्स कृष्णल फॉर्म्स त्या तका एक्सपान्शन्स म्हणताची आणि केदन तो भौतिक लोकाक येता तेदन तकल ते अवतार म्हणून घेनु आम्ही सांगताची. सो आमगेल हे अंधकारा आता आम्ही रात्री पळयल्यार आमकां समज दोळ दिसना कसं पळोवचें जायना इलेक्ट्रिसिटी ना जलरी ಸ್ವಲ್ಪ लागी आशिल्ली वस्तू समेत दिसना अथवा चंद्राल उजवाड ना जलरी कसने दिसना. अशेनी असताना भौतिक लोकांतू तो केदना आमका यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर भवति भारत अभ्युत्थानाम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम केदन तो युग युगांतू हंगी येता तदंत हंगी येताना भौतिक लोक येताना ताणे अवतार घेऊन घेनु आम्ही सांगताची. तंतु मस्त नमुने अवतार असाची लीला अवतार म्हणून सांगताची आणि युग अवतार अस मन्वंतर अवतार म्हणून सांगताची पुरुष अवतार कडेरी शक्त्यावेश अवतार अशी मस्त नमुनेचे अवतार असाची. हे सांगला कसन म्हणरी एक समुद्राचे एक एक ड्रॉप घेऊन घेनु समुद्राचे त्या ड्रॉप्स कितलस म्हणून घेऊन आम्ही लॅक करूयेत जलरी कृष्णा लॅक कितले अवतार घेतला त्या ताजे लॅक दवरचक जायना कसले असंख्य नमुने अवतारू कृष्णू घेता तो कसं लॅक म्हणरी तितली कृपाळू तितली कंपॅशनेट जाऊन घेऊन असत तो मोस्ट मर्सीफुल लॉर्ड कृष्ण. सो तो कितली अनेक अनेक असंख्य अवतार घेतील असं तंतु प्रमुख जल्लाले म्हणलाले ते आम्ही ಕೆಲವು ಮಾತ್ರ आम्ही आमको गोतस आणि आम्ही ताजी ಬಗ್ಗೆ चड डिस्कस करताची. उदाहरणेक दशावतार हे एक कितली की अनंत अवतारांतू हे दशावतार प्रॉमिनेंट जावन घेनु आम्ही पळोवचे तशी. सो अशी अवतारू घेऊन घेनु
कृष्ण केदन धरे येता तो तागेले आध्यात्मिक रूपांतू येता ते आम्ही अर्थ करून घेऊ का जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नेति माम एति सो अर्जुन सो कंचेची अवतार घेतला री दशावतार जावो कंचे अवतार घेतला समेत तो तगेले आध्यात्मिक रूपारीची येता आणि तगेले ऍक्टिव्हिटीज ते ट्रान्सेंडेंटल दिव्य जावन आशिल्ले म्हणून भगवद्गीतेन तू कृष्णानं सांगितलं सो अशी बलरामो कृष्णाले पुरा लीले वृंदावना लीले पुरा तो सहाय करता कृष्णा कसन म्हणतो कृष्णान खुशी आसचे तागेले उद्देश जावन आस आणि केदनाय तो कृष्णाक संतोष करच्याक कृष्णाल केदनाय सेवे करच्याक तो आतुर जावन आसता आणि केदनाय ताजे प्रयत्न करता आसता बलरामो तो बलरामो कृष्णाल अन्न जावन असल्यार समेत तो फर्स्ट एक विस्तृत रूप जल्लाल निमित्त तो विंगड रीतीरी कृष्णाक सेवे करूक आणि कृष्णान संतोषार आसच्याक तो सहाय करता तो सहाय विंगड जनाक सहाय करता आणि तोवय तंतूची इन्वॉल्व जावन आसता सो तकाची आमगेले आमकां गोत्तशीर म्हणके 5 रसा संतू विंगड भक्ता तन्नी कृष्णाल सेवे करताची शांत रस दास्य रस साख्य रस वात्सल्य रस आणि माधुर्य रस बलरामाला सेवा मनोभाव कृष्णाल टुवर्ड्स कितलस म्हळरी तो पंच रसांतूय तो कृष्णाक सेवे करता फर्स्ट कृष्ण बलराम जो एक्सपांड जालाल तेदना बलरामो तो एक्सपांड जाता कशी आध्यात्मिक लोक वैकुंठ धामाचे आ फुल धाम सो देर इज नो डिफरेंस बिटवीन कृष्णा's नेम कृष्णा's धाम कृष्णा's पास्ट टाइम्स सो लीले रूप नाम गुण हक्क कसने डिफरेंस ना अभिन्नत्वम नामनामिनो पूर्ण शुद्धो नित्य मुक्तो अभिन्नत्वम नामनामिनो सो देर इज नो डिफरेंस पुरा एब्सोल्यूट प्लॅटफॉर्म आरस परम सत्य जावन अस तकाची कृष्ण केदन फर्स्ट विस्तृत रूप जता बलरामो तो आध्यात्मिक वृंदावन धाम जावन गेनु एक्सपांड जता आणि कृष्णाले कन्ना घालचे कुंडल आणि वस्त्र तक फॅन जावचे फॅन आणि तगेल संगीता कतिरी विंगड मृदंग ताळ अशी पुरा तो जावन घेऊन एक्सपांड जाता शांत रसारी ताणे कृष्णाक सेवे करचे आणि दास्य रसारी बलरामो कृष्णाले सेवे करता तागेल पाय मसाज करचे तक फॅन करचे म्हळरी ಸ್ವಲ್ಪ शाक असला वारी घालचे अशी सेवे करता तो आणि साख्य रसारी तो तागेल फ्रेंडशी तका पळोवन घेता आणि एडवाइस दिता एडवाइस म्हळ्यार फ्रेंडली खेळचे तागेलो खेळचे विंगड गोपाल कृष्ण आणि बलराम तनी विंगड गोपाल तांगेलोट्टनी खेळचे अशी सो तो साख्य रसारी तशी सेवे करता फ्रेंड जावन गेनु वात्सल्य रसारी तो तक्का कृष्णाक एडवाइस दिता एडवाइस म्हळरी तशी करू नज अशी करू नज गाईड करचे सो केलो पण कृष्ण बलरामा निमगिता हांव कसो करूं म्हणून तदन बलराम तक्का वात्सल्य म्हळरी एल्डरली रसा तो तक्का गाईड करता आणि माधुर्य रसारी अनंग मंजरी म्हणून एक्सपांड जावन गेनु राधाराणी बहिणी शी तो गोपी जावन गेनु मंजरी जावन गेनु तो सर्व करता अशी पंच रसांतूय बलरामान कृष्णाक सेवे करचेस सो अंत आमकां कळता कशी बलरामाक कृष्णाक सेवे करचे कितले एक एंथुजियाझम आसा म्हणून तकाची बलरामाक आदि गुरु म्हळ्यार ही इज द ओरिजिनल गुरु तत्व बलरामाक तका ओरिजिनल गुरु तत्व म्हणून सांगताची आणि ऑल स्पिरिच्युअल मास्टर्स पुरा गुरु तनी दे आर रिप्रेजेंटेटिव्स ऑफ बलराम लॉर्ड बलराम पुरा आमगेल कंचे आध्यात्मिक गुरु वसाची तनी पुरा लॉर्ड बलरामाले रिप्रेजेंटेटिव्स जावन गेनु असाची तकाची
आता मी अर्थ कोण घेतलाय कसं म्हणरी दोघ जण पर्सनॅलिटी सेम जल तांका दोन्ही देह अस ताकाची कृष्णाक सेव्य भगवान म्हणून सांगताची सेव्य भगवान म्हणरी तो पुराजनले सेवे घेता एकले ईश्वर कृष्ण और सब भृत्य ईश्वर एकलो कंट्रोलर म्हणरी भगवान सुप्रीम भगवान एकलोची तो कृष्ण आणि वरलाल पुराजन तक्का सेवे करची कतीर आसाची त्या बलराम समेत फर्स्ट तो सेवक भगवान जावन घेन तो एक्सपांड जाता सो तका तका सर्वेंट गॉड सर्विट्यूड पर्सनालिटी ऑफ गॉड हेड म्हणून सांगताची सेवक भगवान सो सेव्य भगवान कृष्ण सेवक भगवान बलराम एक पर्सनालिटी दोन्ही देह अशी सर्वेंट गॉड बलरामाक सर्वेंट गॉड म्हणून घेऊन सांगता तो पुराजनाक असिस्ट करता तो वृंदावन पास्ट टाइम तो कृष्णाल पुरा पास्ट टाइम्स तो असिस्ट करता सहाय करता सो आणि आमका कृष्ण विंगड विंगड आम गोतस वृंदावन तो कृष्णान मस्त जन असुरा तंका मारलालस नंतो कृष्णान मस्त असुराक मारलालस तशीची बलरामान कृष्णाक असिस्ट करूक ताणे समेत विंगड विंगड असुरा तंका राक्षसा तंका मारलालस नंतो धेनुकासुर प्रलंबासुर विविध गोरिल्ला अशी येताची आमका पुरा गोतशील म्हणजे वृंदावनाचे पास्ट टाइम्स हे मस्त स्वीट पास्ट टाइम्स भारी मधुर जलाले पास्ट टाइम्स लिहिले असताची ह्या पुरा जलरी आमका मस्त पास्ट टाइम्स सांगतो एक म्हणरी गोपाल गोपाल कवर्ड्स मेन तन्नी केदाय गाय चोरोच्या वताची केदन तांका 5 वर्ष जावन 5 वर्ष येता पौगंडा एज म्हणून सांगताची पौगंडा स्थिती कायलाल तेदना तन्नी गाय चोरोचक वताची तेदना मस्त जन आणि गोपासा तन्नी एक विंगड विंगड रीती खेळचेनी तन्नी करता असताची ಕೆಲವೊಂತ ನವಿಲು असत तक्का इमिटेट करचे आणि त्या डान्स केला म्हणजे कोण दाखवचे आणि ಕೆಲವೊಂತ स्क्विरल त्या कशी धावता म्हणून दाखवचे आणि ಕೆಲವೊಂತ रेसलिंग आणि केला म्हणजे कोण कृष्णाक खुशी करचे आणि ಕೆಲವೊಂತ बर्ड्स त्या कशी चिर्पिंग साउंड शी एक नमने चिली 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 करता त्या इमिटेट करून घेऊन कृष्णाक खुशी करचे पडोचे अशीची कृष्णाक खुशी करची कतिरी आध्यात्मिक लोकांन तो प्रत्येकली प्रयत्न करता असतची आणि कृष्णाक पुराजन मस्त मोग करता असतची पुराजनाक कृष्ण प्रेम असता सो आणि अशी करताना एक पंत मस्त खेळणो सुस्तू जल्लारी कृष्णाक सुस्तू जल्लारी बलराम येऊन घेऊन तगेल पाय मसाज करचे आणि तक्का आरामशी रेस्ट घे म्हणून सांगचे अशेनी सांगता असता अथवा बलरामाक सुस्तू जल्लारी कृष्णाने येऊन तगेल्या पाय मसाज करचे आणि विंगड विंगड गोपातांनी तक्का वारी घालचे पुरा करताची अशीची तंगेले स्वीट पास्ट टाइम्स अस वृंदावनान तू भारी एक मधुर जावन आशिले पास्ट टाइम अशीची पास्ट टाइम करताना त्यांनी ಕೆಲವೊಂತ सीजनली भारी एक चंद सीजन्स असता कार्तिक महिने अथवा विंगड विंगड मासांतू वैशाख मासांतू भारी एक नमुने चंद चंद सीजनल चेंजेस असतात फ्रुट्स म्हणरी भारी रुची रुची असले फ्रुट्स नी तई जाता असता सो तशी एक तालवन म्हणून घेनो एक फॉरेस्ट असता तई एकलो धेनुकासुर म्हणून घेन एकलो असुर असता तो कंसाले मित्र जावन असता आणि कंसाक ताणे असिस्ट करचे सो तई मस्त त्यात पाम ट्रीज म्हणून घेनो पाम ट्रीज असताची मस्त पाम ट्रीज असताची ते तालवनांत जलरी थंय कोणी वत्ता आसनाची कसलेक म्हणरी खंय कोणी गल्लारी धेनुकासुर तांका इमिडिएटली तो मारत आशिल्लो ताकाची इवन पक्षी तन्नी समेत थंय वसना आशिल्लींची
तकाची तई केलो जन गोपास देवंगेनु कृष्ण आणि बलरामा सांगताची अशी आमक त्या एक भारी एक चंद स्मेल येता असं त्या तालवना तुलेन जाल्यार तई कोणी वसनाची पक्षी समेत वसनाची कसं लेक म्हणत धेनुकासुर म्हणा लेक राक्षस म्हणून सांगताची तेदना बलरामु आणि कृष्णु तई तालवनाक वत्ताची तगेल फुल फ्रेंड्स आलोटू वत्ताची तो धेनुकासुर म्हणा तगेल फॉर्म कंचे ते गडवाल फॉर्म ह्यूज ओड गडवाल फॉर्म आणि तगेल पुरा सहचर आतानी समेत सन तगेल मणकेची गडवाल फॉर्म कोणगेनु त्या तालावनांतू फुल त्यांनी एक नमुने कब्जा केला मणके कोणगेन असताची आणि बलरामनी वत्ता कृष्ण बलराम तई वत्ताची आणि बलरामू एक रूख दोनगेनु फुल त्या रूख हल्ला येता तेतन पुराची त्या पाम फ्रुट्स त्या तई तो खूप पडतात आणि गोपासा तंग खुशी जाऊन पुरा जन धावताची आणि त्या फ्रुट्स पडताना जोर साऊंड जाता तेदना तई धेनुकासुरु येता धेनुकासुर येऊन तक्क पळयता कोण हे इतली साऊंड करचे मिगेल एरिया तू हाव तंकत इमिडिएटली मान सोडता म्हणजे तो धेनुकासुर तई येता आणि आमक गोतशील म्हणके त्यांनी गाडवान केदनाई अटॅक करची कशी म्हणरी ताजे मागशीच दोन्ही पायान त्या मारचे सो बलरामो अशी कुशेरी त्या रूख हल्लयता असताना धेनुकासुर येऊन गेनु तगेल मागशीच दोन पायान बलरामाक तो मारचाक पळयता तेदना तो बलरामु त्या मागशी दोन पायू दोन गेनु तका अशी वारेंतू गुंडयता जोर जाऊन गेनु धेनुकासुराक अशी जोर जाऊन गुंडयता तेदना धेनुकासुरु तो अनकॉन्शियस जाता प्रज्ञे चुकत तक कडेरी त्या धेनुकासुर प्रज्ञे चुकीले अनिके जोर आलयला तेदना तो धेनुकासुरु तई मोर्न होता ते देह सोणगेनु वत्ता तेदना त्या बलरामु त्या काणगेनु जोर जाऊन उडयता ते अनेक पाम ट्री वैरी पडता ते पाम ट्री अनेक रुक्का वैर पोणू त्या रुकय पडता सो बलरामान उडयला धेनुकासुराल देह पडलाले पाम ट्री पडता ताची लागी रूख पडता ताची लागी वापस अनेक रूख आशिल त्यावे पडता तशीची रूख मस्त रूख पडताची आणि मस्त फ्रुट्स पडताची तेदन पुरा जन गोपा त्यांनी वसून घेऊन कुशेरी त्या पुरा फल त्यांनी खाताची आणि ते तालवन विंगड तेदन विंगड पुरा जन राक्षस तगेल फ्रेंड्स असाची सन राक्षस तानी पुरा जन गडवार उपरी असताची नव्हे तानी पुराची बलरामाक आणि कृष्णाक अटॅक करताची तेदना बलरामू तंग पुरा जनक मान काढता सो अशी बलरामू तगेले स्ट्रेंथ अद्वितीय जाऊन घेन कसले म्हणरी तो देवोत्तम परम पुरुषु जाऊन घेनु अस सो ताजी नंतर तालवनांतू गोपासातनी तनका खेळूक आणि लायक जता सो अशी बलरामान धेनुकासुर तक्का मान काढालस अशीची आम्ही मस्त पास्ट टाइम्स पळयताची सुखशील सुखदेव गोस्वामीन दशमस्कंद श्रीमद भागवतामांतू हाची बग्गे वर्णन केलालस तंतु प्रलंबासुर आणि द्विविड गोरिलाकय मारलालस सो अशी बलरामु असुरा तंका मानगेनु कृष्णाक केलपंत सेवे समेत तो करता सो वृंदावन अंतू आम गोतशील म्हणके कृष्ण तो रासलीले तो करता असता आणि तका मस्त जन गोपीज फ्रेंड्स असच माधुर्य रसांतू त्यांनी कृष्णालोटू कनेक्ट करताची तशीची कृष्णाक कशी गोपी असाची बलरामाक एक सेट ऑफ गोपीज असताची सो कृष्णाल गोपीज विंगड बलरामाल गोपीज विंगड सो अशीची त्यांनी एक बारी चंदरीती कृष्ण आणि बलरामो तंग तंगेल गोपीज लोटू बारी माधुर्य लीले त्यांनी पुरा करता असताची एक पण कृष्णाक बलरामाक कसा नाश्चत म्हणरी आम्ही उदकांतू हावा उदकांतू गोपीजा लोटू खेळका म्हण तका आशि तगेले एक डिझायर असतो सो तो यमुना
नदी म्हळ्यार यमुना रिवर आक ती सांगता बलरामू यमुना तू हंग्यो हंग उद्द आमक जावका आमक उदकांत तू खेळका म्हणून तेदना यमुना ती येना बलरामान आपयल्यार समेत यमुना येना तेदना बलरामाक तागेले ट्रान्सेंडेंटल एंगर म्हळ्यार तू हांव आपयल्यार समेत येना नवे म्हणून तागेले ता फ्लो काणगेनू तो त्या यमुना रिवराक ड्रॅग करता तेदना तिगेले एक चॅनल आशिल्ले मस्त चॅनल जावन उदक हरूच्या स्टार्ट जाता तेदन ते यमुना देवी ती भिवन येवन बलरामा लागीं क्षम मागता बलराम म्हाका क्षमा करी तू देवोत्तम परम पुरुष हांव तुगेले ऑर्डर स्वीकार करनी हांव आतां तुगेले तू कशी सांगता तशी पालन करता म्हणगे न्हू कडे यमुना देवी येवन बलरामू तागेले गोपी जालुट्टू तांणी वॉटर स्पोर्ट्स खेळताची सो अशी बलरामान मस्त कडेन तागेले स्ट्रेंथ दाखयला ट्रान्सेंडेंटल स्ट्रेंथ ते दाखयला इवन आम्ही महाभारतांतू पळयताची कसन म्हळ्यार कृष्णाले पूतू सांबा म्हणून असता तो कौरवा तांगेले एकले डॉटर दुवेक अपहरण करून वताना तांणी पुरा जन ताका अटॅक करून घेनू ताका धरताची तेदना बलरामू वसून घेनू तांका सांगता ताका रिलीज कराची म्हणून तेदना कौरवा तांणी बलरामा ताका चड आदर गौरव दिनाशी लाइटली जावन घेनू उलयताची त्या टायमार बलराम कसं करता गेल फ्लो काण घेनू हस्तिनापुराचे ते फुल सिटी तो टुवर्ड्स रिवर म्हळ्यार न्हंयची टुवर्ड्स तो ड्रॅग करता तेदन ते फुल कंपनशी जाला म्हणजे जावन कौरवा तांणी भिताची आणि बलरामाक शरणू जाताची आणि बलरामा सांगताची तू आमगेल वैरी कृप दाखोवका आणि आमका हे हस्तिनापुराक फुलची म्हणके सोडका तू सांगील म्हणके आम्ही सांबाक रिलीज करताची म्हणून तांणी सांगताची सो अशी बलरामान तागेले विंगड इन्स्टन्सारी ताणे तागेले स्ट्रेंथ दाखयला कुरुक्षेत्र वारांतू बलरामान युद्ध केला नासतना कसले म्हळ्यार कृष्णान युद्ध केलेलं ना आणि बलरामान युद्ध केलेलं ना जाल्यार लास्ट डे जाताना बलरामू थंय कुरुक्षेत्राक येवन आसता तेदना पुरा ऑलमोस्ट ऑल सैनिक नाश जावन आसता जाल्यार दुर्योधन आणि भीमाल मध्य संघर्ष जाता आसता क्लब गदा युद्ध सो सुमार टाइम तनक गदा युद्ध जाताना कृष्ण भीमाक इंडिकेट करता म्हळ्यार तागेले जंगेरी मारी दुर्योधन जंगेर मारी तेदना भीमू दुर्योधन जंगेर मारताना दुर्योधनु ताका स्ट्रेंथ चुकून तो पडता तेदना बलरामाक भारी कोप येता आणि बलरामू भीमाक कंप्लीटली मारूक तो मुखार वता तेदना कृष्ण बलरामाक राबयता आणि ताका समाधान करता आणि सांगता पळय भीमान तागेले एक प्रतिज्ञा घेतली आशिल्ल्या ताची खातीर ताणे ताका जंगेर मारला नाहीतला युजुअली गदा युद्धांतू तोगू म्हळ्यार पोट्टाके तोगू कंचे मारचाना ताकाची बलरामू ताक पॅसिफाय करूक कृष्ण सांगता म्हळ्यार केदना द्रौपदी वस्त्रापहरण जाता आसता तेदना दुर्योधन तागेल जांग दाखोवन घेनू तो सांगता द्रौपदीक येवन मिगेल जंगेरी बेस म्हूण तो सांगून आसता तेदना भीमाक कितली कोप येवन आसता म्हळ्यार तो प्रतिज्ञा घेता तुगेल तू ते जांग दाखयतास ते सेम जांग हांव ते ध्वंस करता म्हूण सांगून आसता सो कृष्ण बलरामाक तागेल त्या प्रतिज्ञे उडगास करता आणि कशी त्यांनी द्रौपदी वस्त्रापहरण करूच्याक प्रयत्न केला
तेदाना मस्त अधर्म केला दुर्योधनान तेगेले सहचार तांणी म्हणून बलरामाक पॅसिफाय करता नाहीतर बलरामू भीमाक मारच्याक तो मुखार मुखार वता आशिल्लो अशी बलरामान विंगड विंगड सिच्युएशनारी ऍक्ट केला लस आणि आमका गोतस की राधा कृष्ण राधा गोपीनाथ अशी पुरा गोतस जाल्यार बलरामाक तेगेले बायल कोण रेवती एक्चुअली श्रीमद भागवतम अन्ना जला गर्ग संहितांतू हाचे ಬಗ್ಗೆ एक्सप्लेनेशन सो यूजुअली एक ब्रह्मालय दिवसांतू 14 मनुस येतच तंतू आत्ता आम्ही असचे सेवेंथ मनु आत्ताशील मनु नाव कसने वैवस्वत मनु तो विवस्वान सनगोडाले ಕೂದು सो वैवस्वत मनु अंतु 28th दिव्य युग अंतु कृष्ण स्वयं भगवान कृष्ण आणि तगेल तज्जिन मागशी लॉर्ड गौरांग महाप्रभू तन्नी येताची चला हाजी पुढची 6th मनु तो चक्षुष मनु चक्षुष मनु केकली धू असता ज्योतिष्मती भारी चंद धू असता जल रितागे तक वर्डिकोन घेवच्या इवन देवते तन्नी आशी करता असताची जल रितिगेल एक आशी कसन असत म्हणरी हॅव मोस्ट पॉवरफुल पर्सन कोण अस तक हांव वर्डिकोन घेवचे म्हूण अन्ना सांगून असता सो तगेल आनो सोदिता इंद्रदेवाला वत्ता इंद्र सांगता तू मोस्ट पॉवरफुल पर्सन नाही हा वायू मिगेले के पॉवरफुल अस सो वायूला वत्ता वायू सांगता ना माउंटेन पर्वत मिगेले के पॉवरफुल अस कसले म्हणरी हा पुरा डिस्ट्रॉय करू जत्ता मग पर्वताक डिस्ट्रॉय करू जाय ना पर्वत मिगेले के स्ट्रॉंग अस तशीची मुखारसून कडे शेष पॉवरफुल मोस्ट पॉवरफुल पर्सन म्हणून जाता जल शेषाला वस्तू निमगित शेष म्हणता हाव मिगेले मूल कोण बलरामू सो बलरामू इज द मोस्ट पॉवरफुल पर्सन म्हणून डिसिशन जाता तदन ज्योतिष्मतीक बलरामाक वर्डिकोन घेवका जलरी ब्रह्मो सांगता तू अनिके 20 आफ्टर 27 दिव्य युग म्हणत ऍक्च्युअली आणि बलरामान येवच केदना 7th मनु 28th दिव्य युग अंते येवचे आणि चक्षुष 6th मनु लास्ट क्वार्टर अंत सच अनिके तू 27 मनु दिव्य युग राखली नंतर 28th दिव्य युग अंतु बलराम येता तदंतु तक्क वर्डिकोन घेवेत तदना तिक कोप येता ज्योतिष्मतीक आणि ती ब्रह्माक शाप दिवच्या मुखार येता असता तदन ब्रह्मदेव सांगता नराबराबराब तू शाप देऊ नका तुका ह्या 27 दिव्य मला ओड टाइम असत जल त्या शॉर्ट टाइम जावची तशी हांव तुका करता म्हणून घेनु तो सांगता तू ब्रह्मलोकाय ब्रह्मलोक आयलारी थंय मिगेल टाइम स्केल विंगड ब्रह्मलोकाची टाइम स्केल विंगड आम्ही थंय वसून घेऊन वापस तू येताना हांगा 27 दिव्य युग जावन असता तेदना तू बलरामाक वर्डिकोन घेवेत म्हणून घेनु तशी जायत म्हणून कडे री तिगेले नेक्स्ट लाइफ अंत ज्योतिष्मती ती रेवती म्हणून घेनु जन्म येता तगेल तिगेल अन्नाला नाव किंग रेवता दू जावन घेन रेवती जावन घेन ती येता तशीची रेवता तो दुवेक वर्डिकोरच्या एक वर सोदिता असता तशी तो ब्रह्मलोक वता ब्रह्मलोकांत ताणे ಸ್ವಲ್ಪ समय हे कोरगेनु ब्रह्माल हे करता तो म्हणता कितलीकी समय जावन गेला सो ब्रह्मभूमीन तू कितलीकी समय जल्लालस तकाची अत्त तू कसं करता कोरगेनु कडेरी बलरामो 28th दिव्य युग अंतु अंग है रिसेंट जल्लाले द्वापर युग अंतु तै तेदना बलरामो तो केदन येवन असता तेदना रेवतीक मळरी ब्रह्मलोकातुलेन पास अप्पोनाणु तका बलरामाक वर्डिक कोरचक डिसाइड जाता जला एक मळरी
रेवतीला हाईट बलरामाके मस्त चढ असता. कसं लेख म्हणारी सत्ययुग अंतू एक मनुष्याला आयस्सु 1,00,000 वर्ष आणि तांगेल हाईट समेत मस्त चढ असता. ताची नेक्स्ट युग त्रेतायुग अंतू तांगेल आयस्सु मनुष्याला 10,000 वर्ष आणि हाईट सत्ययुगाके ऊण असता. आणि द्वापर युग अंतू 1,000 वर्ष आयस्सु आणि तांगेल हाईट त्रेतायुगाके अनिके तांगेलेके ऊण असता. आणि आता कलियुग अंतू आमगेले पूर्वज तांगेल हाईट आणि मस्त आशिल्ले 6 फीट 7 फीट आणि आशिल्ले. आता 5 फीट 4 फीट कडे अशीची कलियुगाचे हे जाला म्हणजे हे खूपच जत्ता वताची. सो अशी रेवती ती विंगड टाइम स्केलाच्या आशिल्ली विंगड युगाच्या आशिल्ली निमित्त बलराम द्वापर युगाच्या जाला निमित्त रेवतील हाईट मस्त चढ असता. बलरामाल हाईट मस्त ऊण असता. बलरामान ती कशी वैर पळोवन घेनो पळोका तकाच्यात कसं करचे रेवतीला आणि बलरामाल वार्डीक जाऊ का म्हणून तदना बलरामू तगेल प्लव काणगेनो तिगेल मात तेक्तोर घेनो अशी तंडिता आणि तगेले सम हाईट जावची तक सम जावची हाईटाक तो आडता आणि तंगेल भारी विजृंभणेनं वार्डीक जत्ता. सो अशी विंगड विंगड पास टाइम्स असत बलरामाला. सो बेसिकली बलराम मोस्ट मर्सीफुल परम करुण अवतार तो आदि गुरु ओरिजिनल गुरु तत्व जावनु अस. सो केदारना कृष्ण गौरांग महाप्रभु जावन येता तेदना बलरामु नित्यानंद प्रभु जावन गेनो तो कलियुग अंतू येता सुमार 500 years एगो. ब्रजेंद्र नंदन होय सचीसुता होइलो से बलराम होइलो निताय. So Balaram becomes Nityananda Prabhu. So Krishna comes as Lord Gauranga and Balaram comes as Lord Nityananda. So Hanni bhari merciful avatar such. Parama Karuna Pahuduhi Jana Nitai Gaurachandra. Bhari merciful, bhari Karunamay Javana Shila Avataru Nityananda Prabhu आणि गौरांग महाप्रभू. सो गौरांग महाप्रभू नित्यानंद प्रभू कनी हरिदास ठाकूराक सांगल्या तुम्ही घर घरा वसून घेनो हरिनाम देऊ का म्हणून. सो नित्यानंद प्रभू बलराम तो घरघरा वसून पुराजनाक तो हात अशी पाय पडून घेनो म्हणा आचे हात अशी दोन घेनो हरिनाम घेयाची हरे कृष्ण महामंत्र जप कराची म्हणून तो रिक्वेस्ट करतात. सो आम्ही इमॅजिन करूयात देवोत्तम परम पुरुष वैकुंठापती तज्जे के गोलोक धामाचे ते देवोत्तम परम पुरुष जाऊन आशिलो तो घरघरा वसून घेनो पुराजन लगी हरे कृष्ण महामंत्र जप कराची म्हणून घेनो तो निमगितास रिक्वेस्ट करतास पुराजनाक हे भक्ती घेयाची कृष्ण प्रेम घेयाची म्हणून घेनो. सो आमका गौरांग महाप्रभुले कृपे जाऊ का जलरी आमका नित्यानंद प्रभुले कृपे जाऊ का. तशीच आमका श्री कृष्णाले राधा कृष्णाले कृष्ण प्रेम जाऊ का जलरी बलरामाले कृपे जाऊ का. सो बलरामाल कृपे असलरी आमका राधा कृष्णाले त्या दिव्य लीलेंतू भागवहिसूचक आमका अवकाश मिळता तागेल कृपे तुलेन आमका मिळता. सो आम्ही आमक गोतशी म्हणजे कशी नित्यानंद प्रभू इवन जगाई मदाई तंक समेत कृपे दिता म्हणून आमक ते आम्ही पळयताच. आणि गौरांग महाप्रभू तो सुदर्शन चक्र घेऊन गेनो तंक मारू वत्ता जगाय मदायक जलरी नित्यानंद प्रभू कितली कृपाळू जाऊन असताची म्हळरी सुदर्शन चक्र मारूक सोना. आणि गौरांग महाप्रभू सांगता आम्ही आयलाल हे अवतारो तंगेले तंक मान काढची कतीर नाही तंगेल राक्षसी प्रवृत्ती मान कडका आणि संपूर्ण कृष्ण प्रेम तंक तुम दिव का म्हणून घेनो तंका जगाय आणि मदाय तसले पाप व्यक्ती तंक समेत उद्धार केला. सो परम करुण पौदुजन निताय गौरचंद्र या मस्त मोस्ट magnificent अवतार जाऊन आयलास.
सो अशीची लॉर्ड बलराम तगेले ಬಗ್ಗೆ उलयता रबलरी मस्त विषयनी असं आणि आमगेल तसले सामान्य जीवात्मा आणि क्वालिफाईड नाशी आम्ही उल्लोचक जल कसं की तंगेल कृपे निमित्त डिवोटीज बघता तंगेल कृपे निमित्त आमक कसं की एक अवकाश मिळता उल्लोचक सो तज्जल निमित्त आम्ही हे ऑपॉर्च्युनिटी घेऊन बलरामाक प्रे कोरका कसं म्हणरी आमका आमगेले शुद्ध भक्ती मार्गारी मुखारसून वची तशी आशीर्वाद करूक आणि आमका कृष्ण प्रेम मेळची दिवची तशी आम्ही तागेलगी प्रार्थना केल्यारी तो मोस्ट मर्सीफुल फॉर्म तप्पो आमगेले आशीर्वाद आमका आशीर्वाद खंडित जाऊन घेणू दिता सो अशी पळेलालस बलरामाला अवतार एक्चुअली मोस्ट मर्सीफुल अवतार सो एक्चुअली म्हणताची दशावतारांतू ಕೆಲವು ಜನ ಹಂಗ ಇಂಡಿಯನ್ सांगताची की कृष्ण अवतार म्हणून सांगताची जलरी त्या कसलेक म्हणारी 28th सोंडगेन विंगड दिव्य युग अंतू कंचे अवतार येताची त्यांनी पुरा क्षीरोदकशाही विष्णुल थ्रू येवची निमित्त ಕೆಲವು त्या कन्सेप्शन असं कसं म्हणारी विष्णुले अवतारू कृष्ण म्हणून त्या कसले म्हणा विंगड दिव्य युग अंतू तशी जता असता सो ताची कतीरी जलरी 28th दिव्य युगांतू ओरिजिनल पर्सनालिटी ऑफ गॉडेड कृष्ण स्वयं भगवान तो येता तशीची स्वयं तागेले फर्स्ट विस्तृत रूप बलराम समेत तो येता एक्चुअली अवतार तनी एक्चुअली एक्सपान्शन्स विस्तृत रूप जल तनी मर्सीफुली अवतार घेऊन घेणू येता सची सो अशीची दशावतारांतू एक मोस्ट मर्सीफुल वन ऑफ द मोस्ट मर्सीफुल अवतार असं बलरामाल अवतारू सो आम्ही तगेले कृपेक प्रार्थना करूया हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे हंग क्लास कैद करतास तुम पुरा जनाक मस्त धन्यवाद कसने क्वेश्चन कमेंट अथवा सजेशन असलरी संगीत हरे कृष्ण हरे कृष्णा प्रभुजी भारी लायक जावन बलरामाल विषय सांगितलास गोलोक चार्टात कुंसूर केलेलं तुम्ही तदनंतर शिला प्रभुपादाला कृष्णा बुक्क आणि त्या 10वे अध्याय स्कंदांतू थई पावलेची तंतुले विस्तार जावनशील सांगून दिले तंतुले पुरा लीला सांगका म्हणून तुमका आशिले जाल्यारी समय तितली नातील मिती तुम्ही कसं केली म्हळे एकंदर अब्बोनु बाकीचे का संक्षेप जाऊन सांगितलं असं तदनंतर सीधा चैतन्य चरितामृतांतू चमकलेची त्यानंतर मस्त नमुने युग तेंगेले अवतार कश कळले म्हणाले त्यावे सांगितलं असं मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी तुमका इतले लायक जावनु सांगितलं का चलचित्र विवरण म्हणून येतं हरी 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 कोणा काही कसले प्रश्न म्हणजे निमगो येतं प्रभुजी लागी थोड़े टाइम हरे कृष्ण प्रभु हरे कृष्ण प्रभु जी तुगेल परमिशन असल्यार हांव सम पॉइंट्स एक ऍड करू का म्हणून आसा म्हाका कॅन आय डू इट एक्चुअली बलराम सेवक आणि सेवक रूप जाल्यार बलरामान कसं म्हळ्यार प्रत्येक कृष्णाक सेव करचें आशिल्लें म्हळ्यार तागेल हांतुळ तागेले पितांबर तागेले सिंहासन हे ताक आणि मृदंग ताळ कसले कृष्णा सेवेक कसल वस्तू सेवेक आम्ही यूज करते पूरे बलरामाल विस्तार रूप म्हणून चैतन्य चरितामृत सांगताचे तश निमित्त आम्ही मृदंग जो ताळ जो कसले कृष्णाले सेवेक आम्ही यूज करता पळय ताका तितले रेस्पेक्ट दिव का म्हळ्यार त्या बलरामाल पुऱ्या विस्तरणे कृष्णा सेवेक इवन वृंदावन समेत कृष्णा जन्म आयोजन वृंदावन समेत बलरामोची या करतात कृष्णा लीले कशपूल जाव का किती पुरा करत म्हणून आणि चैतन्य चरितामृत सांगला तसं म्हणे बलरामाले आम्ही करुणा आम्ही पावका म्हणजे जाल्यार खंडित सांगला म्हणते आम्ही हरे कृष्ण म्हणतो तागेल करुणेनच आमकां कृष्णाले करून मेळटा हरे कृष्ण दॅट्स ऑल प्रभू
हरे कृष्ण मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरी बोल माताजी भारी लायक जाऊन तुम्ही ते पॉइंट्स ऍड केलेलास माताजी मस्त धन्यवाद तुमका आणि कोणाक कसले प्रश्न असायचे ज्योतिष नाही माताजी ज्योतिष नाही माताजी का प्रश्न आहे माइक ऑन ना प्रश्न ना म्हणून लिखतास प्रभुजी तश म्हण त्याला अनाउन्समेंट करता सर जय प्रभु हरे कृष्ण आमगेला क्विज एवची शनिवार क्विज तंतु सगळ्याने भाग्य कमन अभ्यर्थन करता असाची ताज्या रजिस्ट्रेशन लिंक पूरा ग्रुपान पटेलेला असा रजिस्ट्रेशन हाय क्लोज करताच आम्ही त्या ग्रुपान तू जॉइन जालेल ಕೂಡಲೇ तुम्ही त्या लिंक बेस कोरनु रजिस्टर कोरका तदनंतर रजिस्ट्रेशन बेस जावन आम्ही क्विज तुमका पार्टिसिपेट करूका अशी इन्स्ट्रक्शन्स दिता असताची त्यांची त्या मिस कोरनाकाची भारी लायक जावन आशिल्ले एक चंद नमुनेरी भागवत पुराण कोंकणी टेक्निकल टीम पूरा इन्वॉल्वमेंट जावन ते एक चंदायरी आशिल्ले एंटरटेनमेंट स्पिरिच्युअल एंटरटेनमेंट म्हणून येता मिस कोरनाकाची म्हणून मागून घेता असा आयच्या सेशन त्यांना विराम दिवया प्रभुजी तुमकां परमिशन आस म्हणून दिल्यारी आणि एक अनाउन्समेंट कसं असेल म्हणल्यार 14 ताका एडवेंट ऑफ भगवद्गीता तेसू आमकां प्रयत्न कसं म्हणल्यार 350 बांधव आसात आणि 700 श्लोकास वाचका म्हणाल अभ्यर्थन आसा मस्त चॅप्टर्स फिल जाल्लो आसा जाल्यार आनीकय थोडे चॅप्टर्स बाकी आसा कोणाक इंटरेस्ट आसा म्हणून जाल्यार कॉन्टॅक्ट करूं येता एडमिन टिमाक तुमकां खंयच्या चॅप्टरान तो 2-2 श्लोक ताचे दोन्ही खंय चड श्लोक कोणाक दिवचे एज ऑफ नाव दिनी म्हणाला जाल्यार तितले तुमगेले फ्रेंड्स रिलेटिव्साक सांगून बंधू बांधवांक सांगून एनकरेज करयाची भगवद्गीता वाची तशी प्रभुजी तुमगेले परमिशनारी पुरा बांधवा परमिशनराची सेशन आमकां विराम दिवया नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददाय हिरण्यकाशिपो रक्षः शिलतन्कानकालय एतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेण कामद्भुतशृङ्गम् दलिता हिरण्यकशिपुतनुभृङ्ग केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रह्लाद महाराज की जय वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य